इकडे छत बांधायचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट दिव्याकडे असतं कायम. त्याच्यामध्ये का सगळा गाठीन गाठ माहित खैस मारू होई ती. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आता जरा तब्येत साधारण बरी आहे. माझी पण थोडीफार बरी आहे व्यवस्थित, फक्त डोकं दुखते जरा. आणि इकडे आज ब्लॉग आईच्या औषधापासून चालू होते. कसलं औषध आहे या? कोरफड गरम करते. कशाची? सर्दीसाठी. घशात खूप असं फाटल्यासारखं होतंय, घसा दुखतोय भरपूर. आणि झालं तर माझा ब्लडचे रिपोर्ट चांगले आले. बाबूला टायफॉइड झालाय. हा म्हणजे बाबूला टायफॉइड आहे. आणि माझे सगळे रिपोर्ट चांगले आहेत. आज रिपोर्ट केले तर म्हणजे आईला ताप वगैरे नाही आला होता. आईचं फक्त डोकंच दुखत होतं जास्त. डोकं, घसा आणि इथून एवढा भाग असं फाटल्यासारखं व्हायचं आतमधनं, भरपूर दुखायचं. आणि डोकं म्हणजे अख्खा दिवस झोपूनच आतल्या ताप यायचं. काय करू? अँटीबायोटिक दिले. हे आता नरम झाले. हे रस काढून घ्यायचं. रस पिवचं काय? गूळ टाकून. ते आईने काल कोरफड पाठवून दिलेली, तर आता गरम करते. नंतर त्याचा रस काढून घ्यायचा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो. म्हणजे चिबूड बघा मंडळी केवढा मोठा आहे. आमच्या बाजूवाल्याने दिलाय शेजारी. केवढा मोठा आहे बघा. घरगुती ना पप्पा हो. मागच्या वेळी विकत आणलेला. आता बघा पिकाक नाही ना, पिकतलो. खेळ मोठा बघा ना. कोणाकोणाला चिबूड आवडतं कमेंट करून सांगा, बघूया. आणि अजून एक गोष्ट, आज ग्रास कटर मारून घेतलाय, तुम्हाला दाखवतो. काल बोलत होतो ना साफसफाई झालं मग बऱ्यापैकी. मी गेलो होतो एका भाड्याला आता. तर पप्पा ग्रास कटर मारायचं होतं म्हणून घरी थांबलेले, नाहीतर पप्पाच होते सकाळपासून भाड्याला. वाजलेत आता हे बघा 6:15 झालेत. जाऊन येऊया, बघूया आईचं औषध रेडी झाला काय. सो मंडळी हे बघा अशा प्रकारे इकडनं सगळीकडे गवत होतं एकदम प्रमाणाच्या बाहेर. काय नानेटो गेलो खाली. किरडू गेला म्हणजे किरडू. आता प्लास्टिक फक्त उचलूचा राहुला ना. आता मस्त वाटतं बघा. अजून मारायचं आहे पण त्यांना टाइम नाही आता. गेल्या वर्षी म्हणजे 4 दिवस अगोदर आमचा सगळा रेडी होता. कलर पासून सगळा गेल्या वर्षी 4 दिवस अगोदर रेडी होता. आणि आता फक्त इकडच्या साईडला आहे बघा, एवढा साईडला मारून घेतलाय. अजून भरपूर मारूचा, 1 दिवस लागतो होय ना. तरी पण आता बरं वाटतं. आता माडात वगैरे मारायचं आहे मंडळी तिकडच्या साईडला. बाकी घराचं असं आहे. अजून भरपूर पुसायचं वगैरे आहे. त्याच्यानंतर उद्या गणपती आणूचा नाही. उद्या आज रात्री. आज काय उद्या नाही, आज रात्री. मग उद्या गणपती ठेवू का ना. गणपती ठेवून छत कशी बांधता खाली. गणपती ठेव, गणपती खाली ठेवतो लागतो. हो मग आधी छत बांधून घेऊ ना आज. हा बरोबर. यंदा काय खोलीत ठेवतो नाही, थोडे गणपती ठेवतो. उद्याच 1 दिवस 2 दिवस होत. तापच खरंच. डोक्यात ताप असं माट होतं त्या बरा पडलेला. काय ह्या सगळं खराब जायला ना. मंडप होता, आता मंडपाचीच कमी आहे. बाकी आमचं घर मस्त दिसता ना. साफ असला का बरं वाटतं ना. हे बघा हे जुन्या कलरचे कपडे पावसाच्या पाण्यामुळे. मंडप असतं काय करायची गरज नव्हती अजिबात. दरवर्षी आम्ही काय इकडे खेळायचो क्रिकेट, आणि त्याचे बॉलचे सगळे म्हणजे बॉलचे डाग वगैरे इकडे येऊन ना याच्यावरती बसायचे. त्याच्यामुळे कलर चेंज करावा लागायचा, नाहीतर मंडपामुळे एकदम कलर तसाच्या तसा राहायचा एकदम. काढू काय बाकी माडातलाच राहुला आता. हे फणस काढून टाकू काय पप्पा, दुसरीकडे लावू. होय ना. तो पण असाच होता सेम. तो दिसतोय मोठा, तो असाच छोटा नाही. मंडळी आमची साफसफाई तर बघून झालेली आहे. आणि आई आणि गेलेत वरच्या घरी. तर मग अशी गेलो होतो भाड्याला गाडी घेऊन कुडामध्ये. तर जरा हेअर कट करून आलो, कारण नंतर टाईम नाही मिळणार. आणि आता काय घरात बसून काय करणार आहे. आता थोडं बरं आहे बऱ्यापैकी. आवाज फक्त थोडा बसला आहे.
आणि फक्त डोकं इकडच्या साईडला थोडंसं जरा जरा दुखते, बाकी ताप वगैरे आता काय नाही. त्याच्यामुळे म्हटलं गाडीवर जाऊया. आणि सकाळी गॅस भरायला पण मीच गेलो होतो आज. गर्दी तर भयानकच होती, कारण पप्पा आणि आईला वगैरे घेऊन यायला गेले होते कुडाला हे करायला, आईचे रिपोर्ट वगैरे काढायचे होते त्याच्यासाठी. सो बाबूला फक्त टायफॉईड झाला आहे, तसा बरा आहे आता, फक्त त्याला पथ्य वगैरे सांगितलं आहे आणि घरीच थांबायला सांगितलं आहे थोडे दिवस, म्हणजे असं बाहेर फिरू नको वाऱ्यावरती म्हणून सांगितलं आहे. सो जाऊया वरच्या घरी आणि बघूया आईचा काढा कितपर्यंत होत आला आहे. आई पण इकडे आली होती अर्धवट ठेवून थंड होत. तर जाऊया वरच्या घरी, चला. वरच्या घरी तर आलो आणि आईची इकडे हे बघा काढ्याची प्रोसेस चालू आहे अशा प्रकारे. हे मग अशी गरम करून घेतलेला. आता गाळणीत ना असे करून घ्या, चिरडून घ्या. आमचं झाड होतं पहिलं कोरफडीचा ना. असं आहे आपलं. आजीकडे भरपूर कसं लागतं चव? पाण्यासारखे असतात. जेलीची चव वेगळी नसता. नाही हे काय आता गरम केल्यामुळे असं पाणी येईल आता. जास्त होता ना. नाही तर गुळगुळीत असतं. तू पुढं खातच ज्यूस बीस बनवतात त्याचा ना. आता टाकूया त्याच्यात गुळ. गुळ ढवळून तो खडवीत तर गोड जाताना खूप आई. हा खूप गोड जाताला. गुळ बरा असतो व्हायचं टाकू मला काढ्याची याद जाते. तेच बिघडतली काढ्याची. तू एक गोट पीठ मी एक आधी ती पी शॉर्टसाठी. बरा अंडे आगारा. फिनिश. औषध सारखे लागला. डॉक्टर माहिती पहिले ते काढू देत. काढे नाही औषध नाही काढवतो. दो दो आता थोड्या वेळानं काढूच करूचा. दव्यासारख्या लागला मंडळी. आला तुळस घालून आणि काढो करी तयार. बघूया त्याचा इफेक्ट काय पडता तो. कशासाठी उपयुक्त? घसोच निडोक सर्दीसाठी. कप कप पातळ होता. काढा तर आपला पिऊन झालेला आहे आणि आपल्याला आलाय भाड्याचा फोन. करेक्ट आत्ता वाजलेले आहेत करेक्ट 7:04 झाली. सो लेट्स गो. निघूया पटपट. रेल्वे स्टेशनवर जायचं आहे अर्जंट. त्यांची ट्रेन आहे 8ला. सो चला जाऊन येऊया. मंडळी आज भरपूर भाडी कॅन्सल झाली म्हणजे मीच नाही बोललो, कारण सकाळी पण भाडी होती आणि तब्येत पण बरी नव्हती आणि मोठी मोठी भाडी होती लांबची. सो कारण पप्पानी दुपारी जायचे होते त्यावेळी पण भाडं होतं, पण पप्पानी आईला आणि घेऊन जायचे होते आणि मला एकदम जमत नव्हता. सो आता जरा जसं चांगलं वाटायला लागलं तसं जरा गाडी घेऊन बाहेर पडलो. आणि एक रात्री पण होता उशिरा, पण मी नाही बोललो कारण आई यांनी पण हे करत होती की लांब जाऊ नको म्हणून, कारण येताना परत मी एकटाच असणार त्याच्यामुळे. आताच भाडं आमच्या गावातनंच आहे. पोहोचतच आलोय आता. जाऊया पटपट्यानं सोडूया. भाडं तर सोडून झालं मंडळी आणि आपण आलोय आता कुडामध्ये. तर मला लगेच एक रिटर्न भाडं भेटले. मग एक भाडं मला ऍडजस्ट झालं नव्हतं तर मित्राला दिलेलं. सो त्यांना आता रिटर्न परत घरी जायचं आहे आणि आमच्या इकडनंच भाडं होतं. सो स्टँडकडे आलोय आता आणि बऱ्यापैकी आता गर्दी व्हायला लागली. थोडा एसटी स्टँड. पप्पा दिसले मला तिथे उभे होते. पप्पा पहिले इकडेच रिक्षा लावायचे. एस टी स्टँडच्या समोर कसले वाटते बघा मुंबई सारखं सेम. तरी तर पोहोचलोय आणि जेवण वगैरे झालेलं आहे. तुम्हाला आता भेटतोय जेवण झाल्यानंतर. तर आता छत बांधतोय. जेवणाच्या सगळ्यांची चव गेलेली आहे आमची. सगळ्यांना कडू लागते पप्पांना सोडून. सगळ्यांचा पिंत चाळावला त्याच्यामुळे. मोडा आमच्या भाषेत मोडा. इकडे छत बांधायचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट दिव्याकडे असतं कायम. त्याच्यामुळे त्या सगळा गाठीन गाठ माहिती खैस मारू गई ती ना दिव्या. हा होय. पुढच्या वर्षी आमका बदलू पुढच्या वर्षी चेंज. तर किती वर्ष झाली का? आता 5-6 वर्ष जास्त. होय ना. पण तरी सुद्धा भारी वाटतं खायला.
झुल आणि करा. आमची जागा कमी आहे ना मंडे याची, त्याच्यामुळे तर मस्त वाटतं मानलो काय. पुढच्या वर्षी तर डॉलरचं घेऊ मग, त्या दिवशी बघून. डॉलर साईनचं त्यांच्याकडनं काम देऊ शिवाय द्यायचं. माप देऊ काय त्यांका. पण ते का झोल कशी येते साईड कशीच झुल देतात करून ते. हा? चांगला तर करून देतात. वैभवकडे तसला असा. हा त्यांचं तसला डॉलरचं. पण आता ते लायलाच नाही, सिलिंग केलं. तर मंडळी आता बांधल्यानंतर कसं दिसतलो ना तो उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा काय. कारण आता जरा गडबड, आता टाइम भरपूर जाऊन गेलेलो. कलर नाही करू आम्ही. यंदा कलर तरी पण कलर मस्त असा, तुम्ही बघू शकता काढल्यासारखंच वाटतं तुमका सेम. आम्ही 8 दिवस आहेच त्याच घरात. 8 दिवस. आणि पहिले कसे माहिती म्हणजे आम्ही सारखे खय जागा गावात ते खेळत राहू, हैसर पण ताच सगळीकडेच खेळू. सगळीकडे ओले झालेले बॉल पावसाच्या टायमात घरात, त्याच्यामुळे हो काय ह्यासाठी पण बरं कलर बाई एकदम मस्त. पेंटिंग आहे दिव्याचंच काम, सगळ्या दिव्याचं काम आहे. कलर काढण्याचे आम्ही करू काय मग. तुम्ही मत नुसते आणून देव काय. हा आणून देव कलर दिव्याच काढे. बरं नाही नाही आम्ही काय काय करू शकत नाही तर. खरं सांग कोण काढे कलर. दिव्या मी कलर काढू लागाय काय नाही. हा मी एका टायमाका व्यवस्थित काढी. ही भिंत मी काय रंगवलंय रोलरान एकदाच फक्त. दिव्यान भायली रंगवले ती हिरवी. ही बाई पण मी काढलंय. असाच काढला अशी बरोबर. पण मीच काढलं. होय होय कामच होतं ना. गेल्या वर्षी ना गेल्या वर्षी होते घराकडे. गेल्या वर्षी गणपतीच्या आधी मी कामाक जाय होते. गणपतीच्या टायमाक शेवट झालो कसला नाही एकाच आहेस ना तू प्लंबिंगच्या कामाक. मग गणपतीतच सुट्टी गावलेली तुका. गणपतीतच मंडळी हे बांधतो आम्ही आता, त्याच्यामुळे आता तुम्ही उद्या बघा बांधल्यानंतर कसं दिसतलो आणि हॅलो गेटअप कसं चेंज जाता तो उद्या कळतो तुमका. आणि पहिली गोष्ट तर उद्याच्या ब्लॉग मध्ये तुमका दिसतलो आमची गणपती बाप्पाची मूर्ती घराकडे येतली. आम्ही यंदा पण दरवर्षी आम्ही किती वेळा तरी जाऊ, यंदा जाऊकच नाही. यंदा जाऊकच मिळा की नाही. वाटच दिलं तितकं. तर भेटूया लवकरच उद्याच्या ब्लॉग मध्ये. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.